नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत अळूची भाजी। चला तर मग ती कशी बनवायची आणि ते कसं पान आपण निवडायचं, कसं साफ करायचं ते आपण पाहूया। हे पहा, हे आपलं अळूचं पान आहे आणि हे असं नरम असतं। जे नरम पान असतं की नाही ते आपलं अळूच बनवायचं, अळूची भाजी बनवायचं पान असतं आणि जे जाड पान असतं ते अळवडीचं पान असतं। आणि हे आपण त्याच्या ज्या काट्या असतात त्या आपण ह्या प्रकारे अशा साफ करून घ्यायच्या आहेत। हे पहा, हे अशी त्याची वरची सालं असतात ती अशी सर्व काढून घ्यायची आहेत। आणि जर हाताला जर तुमच्या खाज उठत असेल ह्याच्यामुळे तर तुम्ही हाताला थोडंसं कोकम लावून घ्यायचं आणि हे साफ करायचं आहे। हे अशा प्रकारे आता आपण सर्व ह्या काट्या आहेत त्या आपल्या साफ करून घेऊया। तुम्ही आता पाहू शकता, आपण आता अळू कसं कापून घ्यायचं ते पाहूया। हे पहा, एकावर एक अशी पानं ठेवून घ्यायची आहेत। तुम्ही विळीवरती किंवा सुरीने सुद्धा ही कापू शकता। ही आता अशी फोल्ड करायची। आता आपण फोल्ड करून घेतलेली आहेत अशी पानं आणि ही आता अशी एका साईडून अशी थोडी थोडी अशी सुरीने किंवा तुम्ही विळीवर सुद्धा ही अशी कापू शकता। अशा प्रकारे आता आपण हे कापून घ्यायची आहे। आता अशा प्रकारे आपल्याला आता अळू आता कापून झालेला आहे। त्यामध्ये आता असं कापून घ्यायचं, असं आडवं बिडवं असं बारीक असं कापून घ्यायचं आहे। या पद्धतीने असं कापून घ्यायचं। आपण आता हे एका आता डब्यामध्ये, कुकरच्या डब्यामध्ये आपण आता हे सर्व भरून घेऊया। हे पहा, आपण आता या प्रकारे आता सर्व दांड्यात आपण त्याचे सोलून घेतलेले आहेत। ते आता अशा प्रकारे आता बारीक करून घेऊया। तुम्ही आता पाहू शकता, आपण आता हे अशा प्रकारे आता त्याच्या दांड्या ज्या होत्या अळवाच्या त्या आता कापून घेतलेल्या आहेत। ते आपण आता कुकरच्या भांड्यामध्ये ते काढून घेऊया। इथे आता मी हे शेंगदाणे घेतले होते, ते शेंगदाणे मी भिजत घातलेले होते आणि ही चणा डाळ आहे ती पण भिजत घातलेली होती आणि ह्या फणसाच्या बिया आहेत त्या पण आता मी साफ करून त्या कापून घेतलेल्या आहेत। आपण हे आता सर्व स्वच्छ धुवून एकत्र हे आपण जी अळूची भाजी जी शिजायची ठेवणार आहोत कुकरला त्याचसोबत हे पण आपण शिजायचं ठेवूया। आता हे आपलं अळू अगोदर धुवून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे आता आपण ह्यामध्ये आता थोडंसं असं पाणी घालणार आहोत। जास्त पाणी नाही घालायचं आहे, अर्धा पेला एवढं ठीक आहे। आता आपण हे कुकरमध्ये लावून घेऊया। कुकरच्या तळाला थोडं पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती एक झाई ठेवलेली आहे, त्याच्यावरती आपण हा डबा ठेवून घेऊया। या डब्यावरती एक मी ताटली ठेवते आणि त्याच्यावरती आपण आता हे आपण भिजवून घेतलेलं सर्व धान्य आहे ते आता ह्याच्यावरती लावून घेऊया आणि कुकरला आपण 2 शिट्ट्या अशा करून घ्यायच्या आहेत। हे आता मस्तपैकी असं आपलं उकडून झालेलं आहे अळू। त्याला आता आपण असा एक मॅशर घ्यायचा आणि त्याने असं पूर्ण असं स्मॅश करून घ्यायचं। पूर्ण सर्व हे असं एकजीव झालं पाहिजे। मॅशर जर नसला तर तुम्ही हे मिश्रण थोडंसं थंड करून मिक्सरमधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता। अळू आता मस्तपैकी असं बारीक असं पातळ असं करून झालेलं आहे। एका कढईमध्ये तेल ओतून त्यामध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे। आता तेल ते गरम थोडं थोडं होतं आहे, तोपर्यंत आपण त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर याची आपण पेस्ट बनवून घेतली होती आणि हिरवी मिरची थोडीशी याची आपण पेस्ट बनवून घेतली आहे ती घालून घेऊया। यात आपण पेस्ट आता मस्त व्यवस्थित अशी परतवून घेतली आहे। आता यामध्ये आपण 1 चमचा एवढा मसाला घालणार आहोत। आम्ही मालवणी मसाला घालते आहे, तुमच्याजवळ जो कुठचाही मसाला असेल तो तुम्ही घालू शकता।
1 चमचा एवढा मी मसाला घातला आहे, पाव चमचा एवढी हळद आणि मी पाव चमचा एवढा मी हिंग घातला आहे। आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण जे अळू बनवून घेतलं होतं उकडून ते सर्व घालून घेऊया। आता व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी कोकम घालून घेतला आहे। कोकम हे अळूमध्ये घालून घ्यायचंच, हे पाहू शकता मी कोकम घातला आहे आणि कोकम अळूमध्ये किंवा चिंचेचा कोळ काढून, कोकम नसल्यावरती चिंचेचा कोळ काढून तो घालून घ्यायचा। अशा प्रकारे आता आपलं हे अळू आता तयार होईल। आता आपण ह्या अळूला आता छानपैकी अशी उकळी काढून घेऊया। ह्याच्यात मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे। आता अळू आपला तयार करून झालेला आहे, एकदम त्याला छानपैकी अशी उकळी आलेली आहे। आता मी आता गॅस बंद करून घेते आणि त्याचा वास तर खूप छान येतोय। अशा प्रकारे आता आपलं हे अळूची भाजी किंवा अळूचं फतफतं, मालवणी भाषेत त्याला अळूचं फतफतं असं बोलतात, हे आता आपलं तयार झालेलं आहे आणि हे तुम्ही घरी नक्की बनवून पहा आणि कसं झालं आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। आणि ह्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।